ही जी तुमची पूर्वतयारी आहे, याविषयी ऐकायचंय. म्हणजे तालमी सुरू होण्याच्या आधी तुम्ही जी स्क्रिप्टवरती जे काम करता. हां, त्याच्यात तेच महत्त्वाचं काम करतो म्हणजे मी स्क्रिप्ट लिहून काढतो. म्हणजे लेखकाने छापील जरी लिहिलेलं असलं किंवा टाईप केलेलं असलं, कॉम्प्युटरवरती जरी नाटक असलं लिहिलेलं, तरी ते मी पूर्णपणे लिहून काढतो. का? कारण कसं होतं, आपण वाचताना एकदा वाचतो फक्त, पण एक ओळ लिहायची की ती 4 वेळा वाचली जाते. आणि ती लिहित असताना आपल्या पुढे डोळ्यासमोर आपल्याला लक्षात येतं की बाबा अरे ह्याचा अर्थ असा आहे. आता एखादं वाक्य संपूर्ण आहे. आता तसं बघायला गेलं तर आपण घरामध्ये गेल्यानंतर एका जागी बसून बोलत असतो. मग संपूर्ण नाटक एका कोचावरती बसून होऊ शकतं. किंवा तुम्ही ऑफिसमध्ये गेल्यानंतर ऑफिसला समोर बॉस बसलेला, तुम्ही इथे बसलात, असं नाटक होऊ शकतं. पण आपण नेहमी लार्जर दॅन लाईफ करायला लागतं. मग आपण त्याला हालचाली का देतो? तर त्याला एम्फेसिस म्हणतो आम्ही. म्हणजे मला एखादी गोष्ट जर का प्रकर्षाने जाणवेल अशी लोकांना सांगायची असेल, तर त्या व्यक्तीची पोझिशन, बॉडी पोझिशन, त्याची स्टेज पोझिशन, त्याची एकंदर उभं राहणं, बसणं किंवा चालणं, ह्याद्वारे ते वाक्य किंवा ती घटना लोकांच्या मनात ठसली गेली पाहिजे. ह्याचा विचार मी ते लिहित असताना करत असतो. मग त्यावेळेला मला कधी कधी असं जाणवतं की बाबा ह्याच्यामध्ये कॅरेक्टरायझेशन लेखकाने लिहिलेलं आहे, बरोबर. कारण लेखक काय लिहितो? दृश्य लिहितो. लेखकाला त्यातनं काय सांगायचं हे भाषेद्वारा तो सांगण्याचा प्रयत्न करतो. पण त्यातलं नाट्य उभं कसं राहील हे तो सांगत नाही. कधी कधी तो लेखक कंसामध्ये लिहून ठेवतो की त्यावेळेला असं वाटतं की हे वाक्य म्हणता म्हणता त्याने बसावं, त्याने बोलावं. हा त्याचा विचार असतो. तुम्ही कंस वाचता का? मी कंस वाचत नाही. मी कंस वाचत नाही यासाठी की मी कॅरेक्टरायझेशन वाचलेलं असतं. हे लेखकाला वाटतंय. आता याच्यासाठी मी एक उदाहरण देतो. मी अग्निपंख नावाचं नाटक केलं होतं. डॉक्टर लागून बरोबर मी नाटक केलं 1986 साली. डॉक्टर लागून बरोबर पहिल्यांदाच काम करत होतो मी. आणि डॉक्टरने मला पहिल्याच दिवशी विचारलं की तुझी पद्धत काय? त्याच्या आधी मी नाटकं केली होती. म्हणजे आत्माराम भेंडेंबरोबर पण नाटक केलं होतं सौभाग्य नावाचं. उदय टिकेकर होतं. त्याच्यात अथमनच जगणं केलं होतं. आणखीन बरीचशी नाटकं केली होती. पण ती सगळी आयदर माझ्यासारख्या सामान्य कलाकारांबरोबर होती, हौशी कलाकारांबरोबर होती, थोड्याशा मान्यवर कलाकारांबरोबर होती. पण डॉक्टर लागूनसारखा एक नटश्रेष्ठ नट जेव्हा विचारतो की मला तुझी पद्धत काय, तर तेव्हा मला नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामधली शिकवलेली पद्धत मला माहिती होती की दिग्दर्शकाने काय असलं पाहिजे. तर दिग्दर्शकाने चांगल्या पद्धतीचा वाचक असलं पाहिजे. दिग्दर्शक चांगला चित्रकार असला पाहिजे. दिग्दर्शकाला संगीत कळलं पाहिजे. दिग्दर्शक चांगला मानसोपचार तज्ज्ञ असला पाहिजे. मानसोपचार तज्ज्ञ म्हणजे त्याला त्या पात्राच्या मानसशास्त्राचा त्यांनी अभ्यास करणं आवश्यक आहे. मग ते कसं वागेल, काय करेल. मग त्याला ऑथेल्लो करायचं असेल तर, डिरेक्ट करायचं असेल तर ऑथेल्लोची संपूर्ण त्याची पार्श्वभूमी त्यांनी लक्षात घेतली पाहिजे. त्याचा स्वभाव वैशिष्ट्य त्यांनी शिकलं पाहिजे किंवा अंगात भिनवलं पाहिजे, तरच तो दुसऱ्याला सांगू शकेल. तर त्या पद्धतीने तो मुवमेंट्स बसवेल आणि त्याप्रमाणे त्या मुवमेंट केल्या जातील. हे मी आता ढोबळ पद्धतीने सांगतोय, कारण डिटेलमध्ये त्याच्यावर खूप प्रकार येऊ शकतात. कारण मग आपण रंगमंचाचे भाग केले पाहिजेत, ते तसं का केलं पाहिजे. स्क्रिप्टचा विचार करता म्हणजे ह्याच्यातल्या 2 महत्त्वाच्या गोष्टी आहेत की WWWH म्हणजे नाटक कुठे घडतं, वेन कुठे घडतं, कधी घडतं, का घडतं आणि कसं घडतं, म्हणजे नाटक हे आपण म्हणतो. तसं आता हेच सगळे प्रश्न आपल्याला कलाकारांना सांगता आले पाहिजेत. तू इथे का बसतोस, कधी बसतोस, कुठल्या वाक्याला बसतोस, कुठल्या शब्दाला बसतोस आणि कसा बसतोस, किंवा उभा राहतोस किंवा जातोस किंवा चालतोस. दुसरी म्हणजे महत्त्वाची गोष्ट, चालत असताना तुमच्या मी मगाशी म्हटलं तसे चालत असताना तुमचे जे शब्दांचे जे काही घाट बदलतात ते बदलून मग तुम्ही
जेव्हा तुम्ही मुवमेंट फायनल तुमच्या होतील की आता ह्या वाक्याला ठरलं बस, म्हणजे माझ्याकडनं ठरलं असं नाही, अभिनेत्याकडनं ठरलं पाहिजे. कारण मी ते ठरवलेले असतात. मी ट्राय अँड एरर मेथडने नाटक करत नाही. असं करून बघूया का, नाही, तुला हे करायचं आहे, का करायचं आहे हे मी त्याची उत्तर मी देऊ शकतो. तुला पटत नसेल तर मी तुला समजावून देतो, पण तू हे चुकीचं आहे असं मला पटवून दिलं तर मी बदलेन सुद्धा. पण त्या भूमिका माझी भूमिका माझ्या मुवमेंटबद्दलची कन्फर्म असते, नक्की असते. त्याच्याविषयीच मला विचारायचं आहे की तालमीनं सुरू होण्यापूर्वी तुम्ही तुमचं एक मुवमेंट बद्दलचं, प्रकाश योजनेबद्दलचं डॉक्युमेंट तयार असतं. हो, तर त्याविषयी आम्हाला थोडं सांगा. ते आम्हाला नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाने शिकवलेली गोष्ट आहे की तुमच्या डोळ्यासमोर तुमचं नाटक उभं राहतं असं पण म्हणतो. लेखक म्हणतो माझ्या डोळ्यासमोर उभं राहिलं, माझ्यासमोर उभं राहिलं म्हणजे काय राहिलं उभं. त्याच्यासाठी 2-3 उदाहरणं देतो मी. की मी एक नाटक केलं, अथमनुष्य जगणं, म्हणजे माझ्या आयुष्यातलं सगळ्यात उत्तम नाटक आत्तापर्यंत. त्याच्या उंचीला मी पोचलेलो नाही. तर त्या नाटकात गंमत अशी होती की त्या नाटकात भरपूर नेपथ्य होते. म्हणजे नेपथ्य एकच होतं पण त्यात भरपूर लोकेशन्स होते. आणि लेखकाने मला चॅलेंज दिला होता की हे तू करून दाखव, कारण खूप कठीण आहे. पण मी अनेक वेळा वाचल्यानंतर त्याच्यामध्ये काय काय गोष्टी आहेत त्याची एक यादी केली आणि त्या सगळ्याचं कंपॅरिझन एका क्षणात केलं मी. हे कसं झालं, का झालं मला माहीत नाही, पण ते झालं. तर त्याचा विचार करत असताना, नेपथ्याचा विचार करत असताना की लेखकाला काय पाहिजे हे ठरवून मी केलेलं असतं. मग आता ह्या दृश्यामध्ये ह्या वाक्याला हे पात्र कुठे जाईल हे जर मी नुसतं मनामध्ये रेखून ठेवलं तर ते मी प्रत्यक्षात सांगताना समजा विसरलो तर काय करायचं. यासाठी आणि शिवाय तुमच्या समोर सगळ्या गोष्टी तयार असल्या पाहिजेत. यासाठी आमच्या NSDमध्ये, नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामध्ये एक आम्हाला पद्धत शिकवली होती की तुमच्यासमोर जी वाक्य आहेत त्या वाक्याला नावाचं जे कॅरेक्टर आहे ते त्यावेळेला कुठे बसलेलं असेल त्याची प्लेसमेंट तुम्ही त्या ग्राउंड प्लॅनवरती लिहून ठेवा. अच्छा, त्याला तुम्ही ग्राउंड प्लॅन म्हणता. ग्राउंड प्लॅन म्हणजे आपण जे नाटकाचं नेपथ्य असतं त्याला वर्ण बघितल्यानंतर त्याला जे रूपरेखा दिसते, म्हणजे तुमच्या घराचा तुम्ही फ्लोअर प्लॅन म्हणता तसा नाटकाच्या नेपथ्याचा ग्राउंड प्लॅन. म्हणजे त्याच्यात सोफा आहे, त्याच्यामध्ये कपाट आहे, त्याच्यामध्ये दरवाजा आहे, दरवाजामधनं ते पात्र कधी येतं, कुठल्या वाक्याला येतं, ते कुठे थांबतं, हे तुमचा संबंध स्केलप्रमाणे तुमचा तो ग्राउंड प्लॅन आखलेला असतो नेपथ्यकाराने किंवा तुम्ही स्वतःनी. त्याच्यावरती तुम्ही मार्किंग करून ठेवायचं की ह्या वाक्याला ह्या पात्राने इथे जायचं, ह्या वाक्यापासून तिथे जायचं. हे जसं तुमचं मुवमेंटचं होत होतं त्याच वेळेला त्याची कॉस्ट्युम्स काय असतील, त्याचे त्यावेळी प्रकाश योजना काय असेल, एखाद्या वाक्यापासून त्याच्या वाक्याच्या सुरुवातीपासून जर का म्युझिक सुरू होत असेल तर म्युझिक कुठनं सुरू होतं, ते म्युझिक कुठे थांबतं, ह्याची सगळी रचना डाव्या पानावरती तुम्ही लिहून ठेवायची. मी उजव्या पानावरती संपूर्ण स्क्रिप्ट तुमचं सुरू व्हायच्या आधीच हे मी ठेवतो स्वतः. फक्त ते मी पेन्सिलनी करतो कारण कधी कधी मला स्वतःलाच बदलावीशी वाटली तर. पण नाटकाचं फायनल झाल्यानंतर मी त्याचं संपूर्णपणे रंगीत रेखाटन करून ठेवतो. म्हणजे रंगीत यासाठी की 4 पात्र आहेत तर 4 पात्रांना वेगवेगळा कलर, म्हणजे ह्या वाक्याला हे पात्र इथे असेल, ह्या वाक्याला हे पात्र इथे असेल, त्या वाक्याला ते वाक्य तिथे असेल. आणि तुम्हाला एक ते नाटक ते समोर सगळा ग्राफ बघितल्यानंतर तुमच्या संपूर्णपणे लक्षात येतं की ह्या संबंध आपल्याकडे किती हालचाली होत आहेत. हालचाली होणं आवश्यक आहे का याचा विचार तुम्ही पुनर्विचार करू शकता जेव्हा तुम्ही ते रिवाईव्ह करता तेव्हा. शक्यतो नाटकात हालचाली कमी असाव्यात अशी प्रथा आहे पूर्वीपासून. ती पूर्वी होती. हळूहळू व्हिज्युलायझेशन लोकांना बघायची सवय झाल्या असल्या कारणामुळे हल्ली मुवमेंट वाढलेले आहेत. मग त्यावेळेला कधी कधी पात्र डावीकडून उजवीकडे उगाचच चालत जातं, पात्र उजवीकडून डावीकडे उगाचच चालत जातं. त्या चालत जाण्याला सुद्धा एक अर्थ आहे, असायला हवा आणि मुळामध्ये त्यांच्या मुवमेंटला अर्थ आहे. म्हणजे स्टेजक्राफ्टच्या दृष्टिकोनातून
डायगोनल लाईन म्हणजे वरून खाली येणारा माणूस, अप स्टेजवरून डाऊन स्टेजवर येणारा माणूस हे टेन्शन क्रिएट करतं. हे चित्रामध्ये सुद्धा तसंच असतं. चित्र जेव्हा तुम्ही काढता तेव्हा जेव्हा आपण लाईन्सचा वापर केला जातो, तो लाईन्सचा वापर किंवा सिनेमामध्ये जेव्हा आपण कंपोजिशन करतो तेव्हा लाईन्सचा वापर केला जातो. तर टेन्शनची लाईन डायगोनल लाईन का असते, तर तुम्ही दोन बिंदू जेव्हा बघता तेव्हा एका बिंदूतून दुसऱ्या बिंदूकडे जेव्हा मी बघता, जर सरळ असेल तर ती गोष्ट वेगळी असू शकते, समोरासमोर ते उभे राहतात. पण जेव्हा अशा तिरक्या दृष्टीने उभे राहतात तेव्हा त्याच्याकडे चालत येणं, मग त्या चालत येण्याला सुद्धा काही वजनं ठेवलेली आहेत. म्हणजे तुम्ही रंगमंचाच्या ऑडियन्सच्या उजवीकडून डावीकडे जर का घ्यायला लागलात तर ते जास्त टेन्शन धरलं जातं. याचं कारण काय, याच्यामागली सायकोलॉजी अशी आहे की आपण नेहमी उजवीकडून डावीकडून उजवीकडे वाचत असतो. आपण जेव्हा विरुद्ध येतो त्यावेळेला ते विरुद्ध प्रवाह गेल्यामुळे तो टेन्शनचा भाग येतो, छेद देतं आपल्या मानसिक, छेद देतं. त्यामुळे थोडक्यामध्ये सांगायचं, त्या मुवमेंटला, त्यांच्या चालण्याला एक विशिष्ट शास्त्र आहे. याचा अभ्यास दिग्दर्शकांनी करणं आवश्यक आहे. नाही तर मग लोकांना असं वाटतं की अरे ते चालतात म्हणजे बागेत फिरल्यासारखे वाटतात. याचं कारण असं की ते जर का तुमचं चालणं आणि बोलणं जर का मॅच होत नसेल त्या विषयाला, म्हणजे तुमच्या भावनेला ते मॅच होत नसेल तर हा प्रसंग उद्भवू शकतो. दुसरी गोष्ट, तुम्ही चालत चालत बोलत असाल तर तुमचं चालणं आणि तुमच्या बोलण्याचा स्पीड हा मिक्स हा मॅच व्हायला पाहिजे. म्हणजे तुम्ही फास्ट बोलत असाल आणि जर का हळूहळू चालत असाल जमणार नाही. कारण प्रेक्षकांच्या मनावरती किंवा त्या भूमिकेचा त्या समोरच्या व्यक्तीवरती किंवा प्रत्यक्ष त्याच्या कॅरेक्टरायझेशनवरती उपयोगच होणार नाही, फरक पडणार नाही, लोकांना ते भावणार नाही आणि ते आतून आले असं वाटणार नाही. म्हणजे दिग्दर्शकाने सांगितलंय म्हणून तो चाललाय, दिग्दर्शकाने सांगितलंय म्हणून तो फास्ट बोललाय, अशा पद्धतीच्या सगळ्या गोष्टी केल्या जातील. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचं शास्त्र आहे, ते शास्त्र आत्मसात करणं दिग्दर्शकाला आवश्यक आहे. आणि ह्यासाठी परत मी सांगतो की मानसोपचार तज्ज्ञ तो असला पाहिजे, यासाठी की कुठल्या वाक्याला तो कसा व्यक्त होईल, त्याच्या शरीराची हालचाल कशी असेल, हे मानसोपचार तज्ज्ञच सांगू शकतो. की तो एक्साइट झाला की हातवारे करेल का, किती हातवारे करेल. नाटकामध्ये हातवारे केले जातात, सिनेमामध्ये केले जात नाहीत. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे नाटक हे लार्जर दॅन लाईफ दाखवायचं असतं. ह्याचं कारण असं की त्यांच्याकडे कॅमेरा, प्रेक्षकांकडे कॅमेरा नसल्यामुळे पहिल्या ए रांगेतल्या बसलेल्या माणसाला जे भाव समोरच्या व्यक्तीचे दिसतात ते झेडवाल्याचे दिसत नाहीत. मग ते भाव जर त्याला दाखवायचे असतील ते त्याच्या शरीर अंगिक अभिनयाद्वारे, त्याच्या शब्दाद्वारे, वाचिक अभिनयाद्वारे हे दाखवणं आवश्यक आहे. त्यामुळे मुवमेंट करताना दिग्दर्शकांनी या सगळ्या गोष्टींचा ध्यानात घेऊन त्या मुवमेंट बसवल्या पाहिजेत, हालचाली बसवल्या पाहिजेत. कुठल्या व्यक्तीला महत्त्व आहे, कुणाच्या व्यक्तीला कुठल्या वाक्याला महत्त्व आहे, किंवा ते पात्र न बोलता सुद्धा दुसऱ्या व्यक्तीला जर का महत्त्व द्यायचं असेल तर त्यांच्या बॉडी पोझिशन्स ठरवता येतात. कारण रंगमंचावरच्या बॉडी पोझिशन्स ठरलेल्या आहेत. त्या जमाना कितीही बदलला, उद्या किती मोठे झाल्यात, दिग्दर्शक मोठे झाले, किती तंत्र आली तरी बॉडी पोझिशनमध्ये बदल होणार नाही. बॉडी पोझिशन्स म्हणजे काय? बॉडी पोझिशन म्हणजे तुम्ही रंगमंचावरती जेव्हा उभे राहता तेव्हा जेव्हा संपूर्णपणे समोर उभे राहता त्याला फ्रंट असं म्हणतात. तुम्ही जेव्हा आडवे असता, असे उभे असता तेव्हा त्याला प्रोफाईल म्हणतात. किंवा तुम्ही थोडेसे जास्त ओपन असता तेव्हा तुम्ही त्याला 3/4 म्हणतात. टोटल बॅक असेल तेव्हा त्याला बॅक पोझिशन म्हणतात. ह्या पोझिशन्स तुम्हाला तुमच्या वाक्यांना, तुमच्या व्यक्तिमत्वाला प्रेक्षकांसमोर ठसवण्यासाठी खूप फायदा होऊ शकतो. म्हणजे तुम्हाला संवाद असोत किंवा नसोत. म्हणजे जेव्हा मला एखादा पाठीमागून बोलणारा असा माणूस आहे, तो जेव्हा समोरच्या माणसाशी बोलतोय आणि त्याच्याकडे जर मला लक्ष द्यायचं असेल
जायचं असेल तर त्यांनी सरळ त्या माणसाकडे त्यांनी सरळ उभं राहायचं आणि ह्या मागे पाठ असलेल्या माणसाने त्याच्याकडे सरळ चालत जायचं. आमचं लक्ष जातं कोणाकडे? या माणसाकडे. रंगमंचावरती जेव्हा एक माणूस बोलत असतो आणि दुसरा माणूस नुसता चालत असतो तेव्हा लोक चालणाऱ्या माणसाकडे लक्ष देतात कारण त्याला ऐकू येत असतं. त्यामुळे एम्फसिस कुणावरती असावा हे दिग्दर्शकाने ठरवून त्याप्रमाणे त्याला मुवमेंट द्यायचे असतात. रंगमंचावरती काही भाग असे आहेत की ज्याला एक विशिष्ट वजन दिलेलं आहे. डाऊन राईट म्हणजे ऑडियन्सच्या डाव्या बाजूला जो भाग असतो त्याला डाऊन राईट असं म्हणतात. त्या डाव्या बाजूला फार महत्त्व आहे. डाव्या बाजूला पुढे त्याला फार महत्त्व आहे. याचं कारण असं आहे की एक तर तो माणूस किंवा ती व्यक्ती किंवा ते कॅरेक्टर किंवा ती जागा प्रेक्षकांच्या नजरेस एकदम पडते. याचं कारण त्याच्यामधली सायकोलॉजी अशी आहे की आपण सर्वदा असे बघत असतो. बरोबर. डावीकडून उजवीकडे बघत असतो, डावीकडून उजवीकडे बघत असतो, असे वाचत असतो किंवा असे बघत असतो. आपली नजर अशी असते. आपण असे कधी बघत नाही, कधीच बघत नाही. जरी मुसलमान लोक असे वाचत असले तरी सुद्धा ते बघताना असेच बघतात, वाचताना असं वाचत असले तरी सुद्धा. सांगायची गोष्ट अशी की त्या विभागामध्ये किंवा त्या प्लेनमध्ये तुम्हाला काही महत्त्वाचे सीन्स घेणं आवश्यक आहे किंवा एखादं महत्त्वाचं कॅरेक्टर उभं राहणं आवश्यक आहे. तेव्हा ह्या स्टेजक्राफ्टचा दिग्दर्शकांनी अभ्यास करणं आवश्यक आहे आणि त्याप्रमाणे सगळ्या मुवमेंट्स बसवणं आवश्यक आहे. ते बसवल्यानंतर तुमचा एक ठोकताळा तयार झाला की तिथपर्यंत एकदा मुवमेंट अंगवळणी पडली की तुम्ही त्याला पाठांतराला द्यायचं. आणि पाठांतर म्हणजे पाठ करायचंच नाही. आर्टिस्टने किंवा कलावंताने असं ठरवायचं की ह्या वाक्याला मी इथे बसतोय त्यावेळेचं हे वाक्य आहे असं म्हणून लक्षात ठेवायचं. कारण तुम्ही पाठ केलेली गोष्ट कधी विसरून तुम्ही ब्लँक होऊ शकता. त्यामुळे मी माझ्या नटांना अशी सूचना करतो की तुम्ही पाठ करू नका, तुम्ही समजून बोला एकतर पहिली गोष्ट म्हणजे. आणि माझ्या मुवमेंटप्रमाणे तुम्ही बोला. माझ्या मुवमेंट माझ्याकडे लिहिलेल्या आहेत माझ्या कॉम्प्युटरमध्ये, त्यामुळे त्या बदलणं शक्य नाही. त्यामुळे मी मला उद्या उठलात तर तुम्ही उद्या आलात तुम्ही विसरलात तर मी तुम्हाला सांगितलं की ह्या वाक्याला तू बसलेला आहेस, यापैकी ह्या शब्दाला तू बसलेला आहेस. इतकं पर्टिक्युलर दिग्दर्शकांनी असलं पाहिजे. ते बसल्यात. ते सगळं झाल्यानंतर त्यांच्या संहिता ताब्यात यायला लागल्यानंतर हळूहळू त्याच्यामध्ये इमोशन्सचा वापर करायला त्याला सांगितलं पाहिजे. म्हणजे आत्ता जे सुरुवातीला तुम्ही जे वाचत असाल तेव्हा नुसत्या मुवमेंटसाठी वाचता किंवा त्याप्रमाणे टोनिंग तुमचं हळूहळू बदलत जातं. पण जेव्हा तुम्ही इन्व्हॉल्व होऊन बोलायला लागतात तेव्हा त्यात इमोशन्स येऊ शकतात. आणि इमोशन्स आल्या की इमोशन्सप्रमाणे दुसऱ्या माणसाची ॲक्शनप्रमाणे रिॲक्शन होते, तशी त्याच्या संवादाची पण रिॲक्शन होऊ शकते. म्हणजे त्यांनी काय करायचं, जर संवाद नसले तरी त्यांनी कशी रिॲक्शन द्यायची किंवा काय अभिनय करायचा हे तो ठरवू शकतो. बरोबर. आणि हे तालमीमध्येच घडलं पाहिजे. म्हणजे मग प्रत्यक्ष प्रयोगामध्ये अचानक समोरच्या व्यक्तीला अरे ह्यानी अशी काय रिॲक्शन दिली हे कळता असं होता कामा नये. ते सगळं झाल्यानंतर मग नेपथ्यकाराने उभारलेलं नेपथ्य हळूहळू त्यांना लेवल्स असते त्या लेवल्सवरती त्यांना वावरायची संधी दिली पाहिजे. याचं कारण असं की जिना किंवा लेवल्सवरती तुम्ही जर ग्राउंड प्लॅन किती काढलेला असलात तरी ते चालणं थोडंसं मेकॅनिकल होऊ शकतं. ते सहजता त्याच्यामध्ये आली पाहिजे. त्यासाठी तुम्ही त्यांना तसे करणं आवश्यक आहे. त्याच वेळेला दिग्दर्शकांनी त्यांच्या कॉस्ट्युमचा विचार केला पाहिजे. त्यांच्या कॉस्ट्युमचा विचार करत असताना तुम्ही कॉस्ट्युम बदलायला किती वेळ आहे, मध्ये किती वेळ तुम्हाला ब्लॅकआउट असणार आहे, आधीच्या सीनच्या संपलेल्या दृश्याच्या वेळेला तो कलाकार कुठे आहे, त्याच्यात दुसऱ्या सीनच्या ओपनिंगला तो कलाकार कुठे असणार आहे, तो जर मंचावरती असला तर त्याला पुरेसा वेळ आहे की नाही. कारण ब्लॅकआउट झाल्यानंतर त्यांनी आतमध्ये जायचं आणि सर्वसाधारणपणे जास्तीत जास्त ब्लॅकआउट 40 सेकंदाचा असतो. त्या 40 सेकंदात तो कपडे बदलून येणार आहे की नाही, येणार नसेल, येऊ शकत नसेल तर त्यासाठी काही योजना करता येईल का, याचा विचार दिग्दर्शकांनी करणं आवश्यक आहे. यासाठी एक उदाहरण देतो मी. परत जुनं उदाहरण आहे, अग्निपंख नाटकातलं उदाहरण आहे. डॉक्टर श्रीराम लागू माझ्याबरोबर काम करत होते. त्यांनी मला सुरुवातीलाच सांगितलं की चष्मा नसल्यानंतर ते रंगमंचावरती त्यांना नीट दिसत नाही, स्पष्ट दिसत नाही. आणि त्या
भूमिकेला त्यांना चष्मा वापरायचा नव्हता. त्यामुळे त्यांनी मला आधीच सांगून ठेवलं की या प्रत्येकाचे माझ्याबरोबर येणाऱ्या लोकांचे कॉस्ट्यूम काय काय कलरचे असणार आहेत ते मला सांगून ठेव. त्याप्रमाणे त्यांनी एक चार्ट त्यांना बनवून दिला होता. आणि तो चार्टप्रमाणे ते साधारण आता समजा गुलाबी रंगाची साडी सुहास जोशीची असेल तर साधारण गुलाबी रंग दिसला म्हणजे सुहास जोशी आली. ती जवळ आल्यानंतर ती म्हणजे नुसती समजा येणार असेल तर त्यांना ते तेवढं दिसायचं. स्पष्ट दिसत नव्हतं तरी तो रंग दिसायचा त्यांना. असं केलं होतं. आणि ग्रँड रिहर्सलच्या वेळेला एका रिहर्सल तालमीलाच्या वेळेला सुहास जोशींनी सांगितलं आज मी साडी बदलत नाही रे सगळ्या सीनला, मी गुलाबी साडी ती गुलाबी साडीच ठेवते असं त्यांनी सांगितलं. आणि नंतरच्या एका सीनमध्ये स्वाती चिटणीसची नेमकी गुलाबी साडी होती. आणि ती तालीम सुरू झाली. तालीम संपल्यानंतर डॉक्टर माझ्यावरती खूप चिडले होते. मला म्हटलं यार कुमार तू मला सांगितलं का नाहीस, पटकन गुलाबी रंग दिसला. म्हणजे आता ही कशी आली आत्ता इथे, सुहासची एंट्री त्याच्यावेळी ही कशी, गुलाबी रंगाची साडी तिची पण होती. पण नंतर तिचा आवाज ऐकल्यानंतर मी पटकन हे झालं. तर तेव्हा सुहास म्हणले नाही माझीच चूक झाली, मी तुम्हाला सांगायला पाहिजे. पण सांगायची गोष्ट म्हणजे अशी की याचा विचार दिग्दर्शकांनी करणं आवश्यक आहे. दुसरं म्हणजे असं समजलं जातं की कॉस्ट्यूम करणं जेव्हा आपण रेग्युलर आजच्या काळात नाटक करत असतो काय विशेष आहे असं वाटतं, ते सोपं असतं. माझं म्हणणं उलट आहे, आजच्या काळातले कॉस्ट्यूम करणं सगळ्यात कठीण आहे. याचं कारण असं आहे की जेव्हा तुम्ही ऐतिहासिक किंवा पौराणिक नाटक करत असता किंवा एखादा पिरियड प्ले करत असता त्या पिरियड प्लेसाठी तुमच्याकडे संदर्भासाठी काही कॉस्ट्यूमची उदाहरणं असतात. आता आजच्या कॉस्ट्यूममध्ये करत असताना तुम्हाला कॅरेक्टरायझेशन्स प्रमाणे कलर्स सिलेक्ट करायचे असतात. बरोबर. कलर्स आणि स्टाईल ही तुम्हाला सिलेक्ट करायची असते. म्हणजे जो कोण वेशभूषाकार असेल त्यांनी करणं, तरी शेवटी से असतो दिग्दर्शकाचा असतो किंवा दिग्दर्शकाने ह्याच्यावरती लक्ष घालणं अतिशय आवश्यक असतं कॉस्ट्यूममध्ये आणि मेकअपमध्ये. आता काही वेळेला अभिनेत्रींना असं वाटतं की आपल्याला प्रत्यक्षात चांगले कपडे असावेत, भारी कपडे असावेत, उंची कपडे असावेत, आणि म्हणून त्या हट्ट धरून वेशभूषाकारांना सांगून तसं करण्याचा प्रयत्न करतात. ज्वेलरी खूप चांगली पाहिजे असते, पण ती खरोखर आवश्यक आहे की नाही याचा विषय दिग्दर्शकांनी करणं आवश्यक आहे, विचार करणं आवश्यक आहे. कारण शेवटी प्रत्येक गोष्टीला जबाबदार दिग्दर्शक ठरणार असतो. त्यामुळे मेकअप जास्त गॉडी होत नाही ना. बरं, मेकअप करणं आवश्यक आहे ह्यासाठी की एक तर तुमच्या चेहऱ्यावरती लाईट पडत असतात. म्हणजे जरी सिनेमा इतका जास्त जाड मेकअप थर जरी गेला नसला तरी तुमच्या चेहऱ्यावरती भरपूर लाईट्स पडत असतात आणि त्या लाईट्समुळे तुमच्या चेहऱ्याला इजा होण्याची शक्यता असते. आज आपण बघतो अनेक कलाकारांचे चेहरे काळवडलेले दिसतात तुम्हाला, विशेषतः सिनेमाच्या क्षेत्रामधल्या. याचं कारण असं होतं की कितीही तुम्ही जास्त मेकअप नको असं म्हणून ते नॅचरल वाटण्यासाठी म्हणून ते तसं करतात, पण त्याचा नंतर परिणाम जाणवायला लागतो. याची खबरदारी दिग्दर्शकांनी घेणं आवश्यक आहे. मला तर परत कास्टिंगकडे यायचं आहे की निवड करताना काय तुम्ही निकष लावता, म्हणजे नवीन कास्टिंग करताना त्यांची काही ऑडिशन घेता, नवीन मुलींचं किंवा मुलांचं कास्टिंग करता? नाही, मी जर नवीन असेल तर मी त्यांना बोलवलं जातं आणि त्यांना मी लगेच फायनल नक्की सांगत नाही. त्यांना मी दृश्य वाचायला देतो. ते दृश्य वाचायला देतो आधी प्रथम कॅरेक्टर समजावून सांगतो की असं कॅरेक्टर आहे, या वयाचं आहे, आणि त्याच्यानंतर मग त्यांच्यावरती संस्कार केले जातात. त्यांना टोनिंगची पद्धत सांगितली जाते. पुन्हा टोनिंग मी देत नाही. त्याच्यानंतर मी त्यांना नक्की करत नाही, त्यांना उभं करतो. त्यांच्या मुवमेंट सुरू झाल्यानंतर काही दिवसानंतर मी त्यांना नक्की सांगतो आणि ह्याची सूचना त्यांना पहिल्यांदाच दिलेली असते. दुसरी गोष्ट म्हणजे मी कधीही हे करत नाही, प्रॉक्सीची म्हणजे तुमच्या रिप्लेसमेंटची तालीम मी घेत नाही. हे मी निर्मात्याला सांगितलेलं असतं
त्यामुळे मग मी कधी कधी असा विचार करतो की समजा ह्या एखाद्या छोटा भूमिका करणारी मुलगी आहे, विशेषतः मुलींचा मध्ये जास्त प्रकार होतो, तर ती सहज सोडून जाऊ शकते. कारण तिला चांगली भूमिका टी व्हीमध्ये मिळते, नाटकामध्ये मिळते, सिनेमामध्ये मिळते. मग अशा वेळी याचं नुकसान होऊ नये आणि मग त्यांनी त्या जागी नगाला नग म्हणून कोणतरी आणू नये आणि माझ्या नाटकाची वाट लागू नये म्हणून मी त्याच वेळेला सांगतो की मी आत्ता भले 2 वेळा मेहनत घेईन, मी डबल कास्टिंग करीन. मी आत्ता नुकतंच नाटक केलं होतं त्या तिघांची गोष्ट नावाचं. त्यावेळेला मी जवळजवळ 6-7 मुलींना बोलवलं होतं. मी बोलवलं काही लोकांना शरद पोंक्षे आणि अश्विनी एकबोटेने बोलवलं होतं. त्यापैकी 3 मुलींना मी जवळजवळ नक्की केलं होतं. त्यापैकी एक होती दीप्ती लेले नावाची मुलगी, 2 नंबरला होती ज्ञानदा पानसे आणि 3 नंबरला होती पूजा ठोंबरे. या 3ही मुली त्यांच्या वाचनावरनं मी नक्की केल्या आणि एकंदर त्यांच्या दिसण्यावरनं त्या पात्राच्या भूमिकेवर नाटकात त्यांची भूमिका प्रमुख भूमिका होती. म्हणजे ओरिजिनल नाटकाचं नाव होतं तिच्या मते. ओके. तिच्या मते म्हणजे त्या मुलीच्या मते असं नाटकाचं नाव होतं. पण मी त्या नाटकामध्ये बदल करून नंतर ते नाटक तिघांचंही केलं म्हणून मी त्या नाटकाचं नाव ठेवलं त्या तिघांची गोष्ट. आनंद नाडकर्णीचं नाटक. शरद पोंक्षे आणि अश्विनी एकबोटे काम करत होते. तर शेवटी मी पूजा ठोंबरेला पण सांगितलं की पूजा ठोंबरे मी दोघीच जणी मी नक्की करतोय, या दोघींपैकी कोणाचा प्रॉब्लेम झाला तर मग आपण बघूया, पण शक्यतो तर आत्ता मी नाही करणार, मी दुसऱ्या प्रोजेक्टमध्ये तुला घेईन. आणि या दोघींवरती सुरू केलं. त्यात सुद्धा माझा पहिला प्रेफरन्स दीप्ती लेलेवरती होता, कारण ती त्या भूमिकेसाठी अतिशय योग्य होती दिसण्यावरनं आणि एकंदर अभिनयावरनं सुद्धा, तिच्या वाचनावरनं, तिच्या एक्सप्रेस करण्यावरनं. तर ह्या दोन्ही मुलींबद्दल मी अनभिज्ञ असल्यामुळे मी त्या दोन्ही मुलींशी गप्पा मारायचं ठरवलं. आणि तालीम संपल्यानंतर तालमीच्याच ठिकाणी एके दिवशी एकीला, एके दिवशी दुसरीला मुलीला बोलवलं, त्यांच्याशी गप्पा मारल्या आणि भूमिकेविषयी काही गप्पा मारल्या नाही, इतरत्र गप्पा मारल्या. त्यांच्या फॅमिलीविषयी, त्यांच्या आईवडिलांविषयी, त्यांच्या बॉयफ्रेंडविषयी यासाठी की ह्या मुलीचं जे वय आहे ते बॉयफ्रेंडबद्दलच्या कल्पना करणारं वय आहे. बरोबर. जरी त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख नसला तरी त्या वयाची मुलं काय करू शकतात, कसे वागू शकतात. आईला जेव्हा ती नवऱ्यावरनं बोलते तेव्हा त्याच्या मागे तिचा बॉयफ्रेंडचा किंवा तिच्या पुरुषाबद्दलच्या रिलेशनशिपचा संबंध असू शकतो. ह्याविषयी त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना स्पष्ट सांगितलं की याचा वापर मी कुठे करणार नाही. पण जे असेल ते म्हणजे जसं डॉक्टरकडे किंवा वकिलाकडनं काही लपवून ठेवणे, तसं दिग्दर्शकाकडनं पण काही लपवून ठेवणे असं माझ्या मताचा मी आहे, असं माझं मत आहे. याचं कारण असं असतं की दिग्दर्शक, मला एखादी गोष्ट तुमच्याकडनं करवून घ्यायची आणि ती मी समजावून सांगितलं पण तुमच्याकडनं करता येत नाही. पण जेव्हा मी तुमच्या स्वतःच्या उदाहरणावरनं जेव्हा मी सांगतो तुम्हाला, उदाहरणार्थ एखाद्या मुलीचं लग्न झालेलं असेल, तिचा नवरा असेल आणि ती नवऱ्याची चिडत असेल, तर मी तिला सांगू शकते की तुझ्या नवऱ्याची चिडताना तू कशी बोलतेस, तो भाव मला इथे हवा आहे. तर त्या पद्धतीने मी त्याचे करून घेतलं आणि मग मी दीप्ती लेले बरोबर पहिल्या अंकाचं ब्लॉकिंग केलं. आणि दीप्ती लेले त्याच वेळेला स्टार प्रवाहामध्ये काम करत होती आणि स्टार प्रवाहाच्या लोकांनी दुसऱ्या अंकाच्या वेळेला तिला सोडलं नाही. बरं, हे काम करत असताना दीप्ती लेलेच्या मुवमेंट आणि ज्ञानदा पानसेच्या मुवमेंट मी वेगवेगळ्या बसवल्या. याचं कारण असं आहे, ती 2 वेगवेगळी व्यक्तिमत्व आहेत. त्या दोघांची व्यक्त करण्याची पद्धत वेगळी आहे, त्यांचा साऊंड वेगळा आहे. त्याप्रमाणे मग मी त्यांच्या मुवमेंट बदलल्या, म्हणजे खूप बदलल्या नाहीत पण बदल होते, त्याच्यामध्ये फरक केला त्यांचा, कारण तो त्यांना सूट झाला पाहिजे. जर ज्ञानाचा ॲग्रेसिव्ह असेल तर तिला ॲग्रेसिव्ह मुवमेंट दिल्या पाहिजे आणि ही तिच्या शरीरयष्टीप्रमाणे जर का ती अशी ॲग्रेसिव्ह वाटत नसेल तर तिला ॲग्रेसिव्ह डायलॉगमधनं हे करून, मी तिला मुवमेंटमधनं न करता डायलॉगमधनं करायचा आणि हिच्या ॲग्रेसिव्हनेस तिच्या बॉडीमधनं व्यक्त करायचा. अशा पद्धतीने फॉर एक्झाम्पल मी सुरू केलं. पण अचानक ती
नाही म्हटल्यानंतर मग ज्ञानदा पानसेलाच आम्ही फायनल केलं. थोडक्यामध्ये मी नवीन लोकांबरोबर अशा पद्धतीने काम करतो. सर, आपल्या मगासपासून बोलण्यात येतंय की तालमीला वेगवेगळी आव्हानं असतात. म्हणजे कलाकार इतर माध्यमांमध्ये बिझी असतात, काही स्टार्स असतात की त्यांच्या खरंच तारखा नसतात तालमींसाठी. तर ही सगळी मोठ या सगळ्यांची बांधणं आजकाल हे खरं तर मोठं आव्हान आहे आणि अजूनही अशी काही आव्हानं असतात. तर तालमीचं नियोजन करताना काय कशा पद्धतीने करता तुम्ही आता? खरं सांगायचं तर आता सध्याच्या काळामध्ये फारच तालमीला प्रॉब्लेम्स सुरू झालेले आहेत. म्हणजे आम्ही ज्यावेळेला व्यावसायिक नाटकासाठी निवड करतो पात्रांची, त्यावेळेला त्यांना पूर्णपणे शेड्यूल देतो. नियोजन करताना माझं म्हणणं असं असतं की तुमचे जे काही दिवस ठरलेले असतील, कोण कोण कसं कसं बिझी असेल त्यांनी त्याप्रमाणे तालीम करावी शेड्यूलप्रमाणे. पण शेवटचे 10 दिवस मात्र मी कुठल्याही आर्टिस्टला परमिशन देत नाही. ते पूर्ण दिवस त्यांनी माझ्याबरोबर तालीम करणं आवश्यक आहे, तरच आपण नाटक करूया, अदरवाईज नाटक नाही करायचं या मी अटी घालतो. याचं कारण असं होतं की शेवटच्या 10 दिवसांमध्ये नाटक संपूर्णपणे पाठ झालेलं असतं आणि तांत्रिक विभागाचे सगळे रिहर्सल तालमी सुरू झालेले असतात आणि माझ्या दृष्टिकोनातनं तांत्रिक वरती काम करणं अतिशय आवश्यक असतं. मी कमीत कमी 3 दिवस प्रत्येकी 2 रिहर्सल्स अशा 6 रिहर्सल्स करून 7वा प्रयोग करतो. ॲट अ स्ट्रेच 3 दिवस प्रयोग रिहर्सल करायच्या. मी शक्यतो हल्ली शुक्रवारी नाटक ओपन होतं. मी शुक्रवार नाटक ओपन झालं की शनिवार रविवार 2 दिवस चांगले मिळतात. त्यामुळे सोमवार मंगळवार बुधवार गुरुवार किंवा मंगळवार बुधवार गुरुवार असे 3 दिवस थिएटर बुक करायचं. सकाळी 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत रिहर्सल करायची. त्यात सुद्धा 2 रन थ्रू करायचे, म्हणजे 2 शो करायचे, ज्याच्यामध्ये लाईट्स असतील, सेट असेल, प्रकाश म्हणजे कॉस्ट्यूम असतील, मेकअप असेल. मेकअप अगदी फार फार तर शेवटच्या दिवशी करायचा, आदल्या दिवशी, आणि 0 परफॉर्मन्स करायचा. आणि म्हणजे मग पहिल्या शोचं टेन्शन येत नाही. बरोबर. पण यासाठी आधीच्या तालमी पण करणं आवश्यक आहे. मी जेव्हा सुखांशी भांडतो आम्ही नावाचं नाटक केलं, तेव्हा ते नाटक माझं 31 जुलै 2011ला आलं आणि त्याचं नियोजन माझं मार्चपासून सुरू झालं होतं. याचं कारण असं होतं की मार्चमध्ये जेव्हा नाटक वाचलं गेलं त्यावेळेला नाटकामध्ये डॉक्टर गिरीशोक, चिन्मय मांडलेकर आणि रेखा बडे आणि बाकी 3 कलाकार, असे 6 कलाकार एकत्र होते. त्यापैकी बाकी सगळे लोक फ्री होते. चिन्मय मांडलेकर सुद्धा त्यावेळेला जास्त काम करत नव्हता, तो लेखनाचं फक्त काम करत होता. गिरीशोक मात्र सोमवार ते शुक्रवार शूटिंग करायचं आणि शनिवार रविवारी फक्त तालमी करायचा. तर त्यामुळे मग शनिवार रविवारच्या आमच्या मार्चपासून तालमी सुरू झाल्या. म्हणजे शनिवार रविवारी 4 दुणे 8 तालमी व्हायच्या. त्यात सुद्धा ज्या दिवशी त्याचा प्रयोग असेल त्या दिवशी मग तालीम व्हायची किंवा अर्धी तालीम व्हायची, अशा पद्धतीने आम्ही करत होतो. बरं, त्याच वेळेला माझं दुसरं नाटक चालू होतं दोघांमधले नाते. ते 28 जूनला रंगमंचावरती येणार होतं. म्हणजे 28 जून नंतर खऱ्या अर्थानं सुखांशी भांडतो आम्हीचे संपूर्णपणे तालमी सुरू होत होत्या. मग आता करायचं काय? एखाद्या शुक्रवार शनिवार रविवारी जर का गिरीशो अर्धवट आला तर काय करायचं? तर त्यासाठी मी योजना अशी केली होती की माझं नाटक संपूर्णपणे बसवून झालं होतं, कारण तेही मी लिहिलेलं होतं. त्यामुळे मग डमी कॅरेक्टर घेऊन एखाद्या दुसऱ्या कॅरेक्टरने घेऊन त्यांनी त्याची वाक्य बोलायची, त्यांनी दुसऱ्याला मुवमेंट द्यायच्या आणि ठोकताळे बांधून घ्यायचे, ब्लॉकिंग करायचं. अशा पद्धतीने मी काम सुरुवात केली. याची सुरुवात माझी झाली लग्नाची बेडी नावाचं नाटक जे मी केलं, सगळ्या स्टार्सबरोबर केलं. त्यावेळी डॉक्टर लागूने मला असं सांगितलं होतं की हे सगळे लोक बिझी आहेत, तर तुला कुठल्याही दिवशी कोणीही कलाकार येईल त्यांचे तू डायरेक्ट मुवमेंट बसवल्या पाहिजेत, कारण त्यांच्याकडे डिक्शनवरती काम करायला वेळच नव्हता आम्हाला. कारण कलाकार असे होते डॉक्टर श्रीराम लागू, सुहास जोशी, निळू फुले, रोहिणी अट्टंगडी, सुधीर जोशी, नंतर भारती अचरेकर, विजय म्हैसकर आणि तनुजा रश्मीची भूमिका करत होती. तर त्यावेळेला मी नाटक पूर्णपणे डाव्या बाजूला एक पान घालून त्याच्यावरती संपूर्णपणे रेखाचित्र त्याची काढली होती की कुठल्या वाक्याला कोण कुठे असणार आहे,
त्यामुळे जवळजवळ महिन्यानंतर मी जेव्हा पहिल्यांदा रिहर्सल सुरू झाली त्या दिवशी मी पहिला सीन बसवला रोहिणी अट्टंगडी आणि निळूभाऊंचा, जो प्रत्यक्षात नाटकातला तिसरा सीन आहे. त्याच्यामुळे मला सवयच झाली, म्हणजे सिनेमासारखं मी नाटक करत गेलो. सिनेमा जसे आज हे लोक आणि हे लोकेशन अवेलेबल त्या लोकेशनप्रमाणे करा, त्याच्यातला फायदा असा झाला. तर मग आता हे करायचं कसं, त्यासाठी मी कलर कोडिंग हा प्रकार सुरू केला. कलर कोडिंग म्हणजे काय केलं की प्रत्येक दृश्याला एक एक भावनांचा रंग असतो. म्हणजे समजा टेन्शन असेल किंवा सस्पेन्स असेल तर रेड कलर, कॉमेडी असेल किंवा लाईट संबंध जास्त नाट्यमय नसेल तर त्याला येलो किंवा ग्रीन कलर, आणि तिसरा थोडंसं टेन्शन किंवा नाट्यमय घडामोडी असतील तर त्याला ऑरेंज कलर. असे कलर्स द्यायचे आणि कलर्स देऊन तुम्ही एकंदर दृश्य घ्यायची. तर त्या दृश्यामध्ये सुद्धा बारकी बारकी युनिट्स करायचे. युनिट्स म्हणजे एक पूर्ण दृश्य 6 पानांचं असेल तर त्याच्यामध्ये बारक्या बारक्या आणखीन छोटे छोटे कॅरेक्टर्स येतात. कोणी जातं कोणी नवीन कॅरेक्टर येतं, तर त्याची युनिट्स करायची, त्यांना नावं द्यायची. याचा फायदा असा होतो की बोलीभाषेमध्ये सांगितलेल्या गोष्टी कलाकारांच्या लक्षात राहतात. कधी कधी काय होतं की अरे भरपूर दृश्य आहेत, मग ह्यावेळी हे कुठलं दृश्य आहे, मग त्या संबंध दृश्याला म्हणजे 1 ते 10 युनिट असतील तर त्या 10 युनिटला एक नाव द्यायचं. उदाहरणार्थ भांडणाचं दृश्य किंवा खडाजंगी, म्हणजे खूप भांडण झालं असेल. ॲक्सिडेंट, म्हणजे त्या दृश्यामध्ये ॲक्सिडेंट होतं, म्हणजे पटकन लक्षात येतं ना, कलाकारांच्या लक्षात येतं आपल्याला हा ॲक्सिडेंट. आता जी युनिट आहेत त्या युनिटमध्ये असं बघायला पाहिजे की ती छोटी छोटी जी दृश्यांची मालिका केलेली असेल त्यात सतत रेड कलर येतोय का, सतत ग्रीन कलर येतोय का. बरं, सतत ग्रीन कलर पण चालू शकेल, सतत रेड कलर पण चालू शकेल, पण तो आवश्यक वाटतोय का. ह्या योगे एकंदर संबंध नाटकाचं अवलोकन करणं आपल्याला सहज शक्य होतं. टॉप अँगलने बघतायत आपल्याला की अरे बाबा हे भयंकरच काय रिपिटेटिव्ह होत्या सगळं, त्याच भावना आहेत. मग भावनांची गुंफण हा खरा सांगायचा तर हा प्रकार जास्त करून सिनेमामध्ये वापरला जातो, पण मी तो नाटकात पण वापरायला लागलो. ह्याचं कारण असं की जेव्हा मला एकदम मध्येच सीन करायला लागेल तेव्हा त्याच्या आधीचा कलर कुठला आहे आणि ह्या सीनचा कलर कुठला आहे, म्हणजे काय नोटवरती नाटक सुरू झालं पाहिजे की काय नोटवरती सीन सुरू झाला पाहिजे, किंवा त्यांची एंट्री होते त्यावेळी ते कसे आहेत, त्यावेळी इकडला कलर कुठला आहे. इथे समजा टेन्शन असेल, कांचन आणि हे भांडत असतील आणि ते लोक जर कॉमेडी येत असतील तर तो सूट होतोय की नाही, मग यांचं भांडण किती प्रमाणात ठेवलं पाहिजे, हा मला मूड ठेवण्यासाठी. त्यासाठी त्यांच्या पोझिशन काय असेल. कलर कोडचा मतलब असा आहे की ते कुठलं कॅरेक्टर काय घेऊन कलर घेऊन येणार आहे रंगमंचावरती. या अशा पद्धतीचा मी वापर करतो आणि तो करत आलेला आहे आणि आत्तापर्यंत सक्सेसफुल तो झालेला आहे.